25व्या कारगिल विजय दिनानिमित्त पंतप्रधान मोदींकडून शहीद जवानांना श्रद्धांजली। लडाखमधील द्रास इथल्या कारगिल युद्ध स्मारकाला दिली भेट। आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यात महायुती 165 जागा जिंकेल, वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांचा विश्वास। राज्यात चांगला पाऊस पडू दे, पावसामुळे नुकसान नको, शेतकऱ्यांचं चांगलं पीक यावं, हसन मुश्रीफ यांचं तुळजा भवानीला साकडं, महाआरती करत मुश्रीफ नतमस्तक। सरकारमध्ये समन्वय नाही, लोकसभेच्या धक्क्यापासून सावरण्यासाठी लोकप्रिय घोषणा केल्या जात आहेत, लाडकी बहीण योजनेवरून सतेज पाटील कडाडले। मराठा आरक्षण ओबीसी मधून हवं की स्वतंत्र, हे जरांगे यांनी शरद पवार यांना विचारावं, भाजपा आमदार नितेश राणे यांचं जरांगेंना आव्हान। मुंबईतल्या गोरेगाव मधल्या आरे पोलीस ठाण्यामध्ये गेल्या 8 दिवसांपासून वीज नाही, पोलीस ठाण्यातलं कामकाज ठप्प, रात्री मोबाईल टॉर्च लावून पोलिसांचं काम सुरू। हिंगोलीच्या बासंबा ग्रामपंचायतीच्या हद्दीतलं साबळेवाडी गावात ना पायाभूत सोयी सुविधा ना शाळा, चिखल तुडवत चिमुकले परगावच्या शाळेत। हवामान खात्याकडून अनेक ठिकाणी अलर्ट जारी, रायगड रत्नागिरी साताऱ्याला रेड अलर्ट, तर ठाणे सिंधुदुर्गला ऑरेंज अलर्ट, मुंबईला हवामान विभागाचा येलो अलर्ट जारी। पुण्यातल्या पुराच्या पाण्यात ढोल पथकाचे ढोल गेले वाहून, पथकातल्या वादकांना अश्रू अनावर। मुरलीधरांना आहेत। नंदुरबार जवळील चिंचपाडा रेल्वे स्थानकावर पावसामुळे रेल्वे रुळावर साचला मातीचा ढिगारा, माती हटवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू। घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेप्रकरणी अटक बेकायदेशीर, मुख्य आरोपी भावेश भिंडेचा हायकोर्टात युक्तिवाद, याचिकेत नव्यानं सुधारणा करण्याची, भिंडेला हायकोर्टाकडून मुभा। आचारसंहिता भंग प्रकरणी खासदार ओमराजे निंबाळकर यांना दिलासा, स्वतः उमेदवार असल्यानं मतमोजणी केंद्रातील प्रवेश योग्य, जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांचा निर्णय। वाढदिवसानिमित्त बुलढाण्यामध्ये पंकजा मुंडे यांचे फलक, फलकावर भावी मुख्यमंत्री असा आशय, उत्साही कार्यकर्त्यांकडून पुन्हा फलकबाजी।